परसों जी रे हे बघा जर डोकं फुटलं किंवा पट्टी नसेल तर आपण त्या पट्टीचा उपयोग करून तर रक्त स्राव बंद करू शकतात. बरोबर. फक्त बांधण्याची पद्धत वेगळी आहे. ठीक आहे. काय मोरे मजा आली की नाही? सर और एक बाकी है. किती बाकी आहे अभी? बाकी है सर. किती बाकी आहे? हैकिंग का मजा अब आएगा. ओ भाई इसको झाड़ को
हमको सिखा देना, हमारा ध्यान भक्ति का हमें परमात्मा देना, दया करना हमारी। स्ट्रेट विश्राम. जोपर्यंत सांगणार तोपर्यंत सल्यूट कोणी गाठतो नाही खाली. स्ट्रेट सल्यूट. जसे थे मागून पुढे बघा. असे पकडा. असे पकडले याला आता फिरवायचं या बाजू पुढून आणि याला माग झालं आणि त्याला जोडायचं. ये इकडे रोहित. मागून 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 हा मागून हे पुढून हा बरोबर आहे ना. थोडं ते बघा बघा इथं. अरे हो पैड आली एक पैड पकड़ा मग